त्या दिवशी ऑफिसमधून यायला लेट झाला होता म्हणून तिने जेवण पार्सल घ्यायचं ठरवलं. कायम बाहेर ती वडापाव आणि समोसा खाणारी, कधी जेवण भाजी चपाती पार्सल न घेतलेली रेवा आज भाजी चपाती पार्सल घेऊन फ्लॅटवर आली. आल्यावर फ्रेश झाली, जेवायला ताट करून घेणार तोच तिला आज काहीतरी वेगळं जाणवलं की आपण आज या फ्लोअरला एकटे नाही आहोत. कोणीतरी नवीन आलेलं दिसतंय. कोणीतरी शेजारी आलंय म्हणून रेवा जेवणाचं ताट तसंच ठेवून रूमच्या बाहेर आली आणि शेजारी कोण आलंय पाहायला शेजारच्या फ्लॅटची बेल वाजवू लागली. 3दा बेल वाजवल्यावर कर्र आवाज करत दरवाजा उघडला गेला. समोर दरवाजा उघडायला आलेलं तिला कोणीच दिसलं नाही. काही विचार मनात येतो ना येतो तोच आतल्या रूममधून आवाज आला, आत ये, मी आहे. आवाज एका स्त्रीचा होता म्हणून तिने न दबकता आतमध्ये पाऊल ठेवलं. आवाज ज्या